जुलै महिन्यात जिल्ह्यातील नद्यांना आलेल्या महापुराने पूरग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई मिळावी यासह विविध मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांच्या निघालेल्या जलसमाधी पदयात्रा नृसेवाडी येथे येण्यास काही मिनिटांचा कालावधी बाकी होता। याच दरम्यान एका स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या हातकणंगले येथील धनंजय टारे या कार्यकर्त्यांनी नृसेवाडी गावानजीकच्या पंचगंगा पुलावरून नदीत उडी टाकली, यामुळे जलसमाधी पदयात्रेत एकच गोंधळ उडाला। कार्यकर्त्याने नदीत उडी टाकल्याची बाब नदीमध्ये रेस्क्यू फोर्सची गस्ती घालत असलेल्या पथकाला समजली। या पथकातील कर्मचाऱ्यांनी यांत्रिक बोटीसह घटनास्थळी धाव घेतली, बुडणाऱ्या कार्यकर्त्याच्या दिशेने धाव घेऊन त्याला वाचवलं। दरम्यान माजी खासदार राजू शेट्टी कुरुंदवाड येथील पंचगंगा नदीवरील दिनकर यादव पुलावर आले असता त्यांच्या समोरच संघटनेच्या आणखी एका कार्यकर्त्यांना पंचगंगेत उडी टाकली। अर्ध्या तासातील ही दुसरी घटना आहे। पंढरपूर येथील बाहुबली राजाराम सावळे वय 43 असे शेतकऱ्याचे नाव आहे। सावळे यांनी अलीकडील शेतातून येऊन पंचगंगा नदीत उडी घेऊन जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केला, मात्र रेस्क्यू फोर्सच्या सतर्कतेमुळे या व्यक्तीचे प्राण वाचवण्यात यश आलं। त्या शेतकऱ्याला पुढील उपचारासाठी शिरोळ येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे, मात्र याआधीच राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी या जलसमाधी यात्रेची दखल घेत उद्या सोमवारी दुपारी 3 वर्षा बंगल्यावर बैठक बोलवल्याचं वृत्त आहे। दरम्यान तरीही कार्यकर्ते आक्रमकच झाल्याचं पाहायला मिळालंय। मराठी एस न्यूजसाठी नृसेवाडीहून संदीप अडसूळ।